अद्भुत आणि जबरदस्त असा मर्दानी खेळ या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ते जोरात टाळ्या झाला पाहिजे. सर्वांना विनंती आहे की काळात आमचं कामा नये. उत्कृष्ट असा मर्दानी खेळ त्यांच्यामुळे या ठिकाणी पाहायला भेटत आहे. सर्वांना विनंती टाळ्याचा कडकडाट सुरू झाला पाहिजे. जबरदस्त असा मर्दानी खेळ या ठिकाणी पाहायला भेटत आहे. टाळ्यांचा कडकडाट नक्कीच झाला पाहिजे.
हार्दिक अभिनंदन